नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वच्छ विद्यालय पुरस्कार 2021-22 यासाठी जो सर्वे करायचा आहे त्यामध्ये आपल्या शाळेतील शिक्षकांचे सॅनिटेशन अँड हायजीन कोर्स हे पूर्ण झालेला असावा अशी अट आहे. तर हा कोर्स आपल्याला कशा प्रकारे करता येईल तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्यामध्ये गुगलला सर्च करायचं आहे आपल्याला हायजीन अँड सॅनिटेशन कोर्स. बघा, हायजीन अँड सॅनिटेशन कोर्स यामध्ये जो पहिली लिंक येते आपल्याला agora.unicef.org या लिंकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, युनिसेफची आपल्याला एक साईट आलेली आहे, त्यामध्ये डेस्कटॉप मोड आपण ऑन करू. बघा, आता यामध्ये इथे जॉईन द ॲक्टिव्हिटी ही जी लिंक आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला आधी लॉग इन करावं लागेल. बघा, लॉग इन करायचं आहे गेस्ट पार्टनर म्हणून. ऑलरेडी हॅव अ गेस्ट आणि लॉग इनमध्ये बघा इथे क्रिएट न्यू हे ऑप्शन आलं आहे. आपण पहिल्यांदा जर लॉग इन करायचं असाल, आपण पहिल्यांदाच लॉग इन करतो आहोत, त्यासाठी क्रिएट अ न्यू अकाउंट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे ही माहिती आपल्याला भरायची आहे, युजर नेम आपल्याला जो टाकायचा आहे तो आपण इथे टाकू शकतो. ती माहिती, बेसिक माहिती आपल्याला इथे तयार करायची आहे. जो पासवर्ड असेल तो ठेवायचा आहे. ईमेल ॲड्रेस ही माहिती आपण भरून घेऊया. सोपी माहिती आहे, ईमेल आहे, फर्स्ट नेम, लास्ट नेम, सिटी, टाउन, कंट्री, ॲडिशनल डिटेल्स ही आपण थोडी माहिती भरून घेऊया. बघा, मी इथे माहिती भरलेली आहे. त्यानंतर ॲडिशनल डिटेल्स, यामध्ये तुम्ही कशाशी संबंधित व्यक्ती आहात. आपण एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन याशी संबंधित आहोत, ऑर्गनायझेशन किंवा इन्स्टिट्यूशन, इथे आपण आपल्या शाळेचं नाव टाकू शकतो. बघा, त्यानंतर कम्युनिकेशन प्रिफरन्स म्हटलेलं आहे, ऑलरेडी टिक आहे. आय एम नॉट अ रोबोट यावर टिक करायचं आहे आणि आपलं अकाउंट इथे तयार होईल. माहिती चेक करून घ्यायची आहे. ही माहिती व्यवस्थित लक्ष देऊन किंवा टिक मार्क करून आपल्याला माहिती भरायची आहे. इथे आपला पासवर्ड निवडताना एक नॉन अल्फान्युमेरिक कॅरेक्टर म्हणजे हॅश, स्टार यापैकी एक आपल्याला वापरायचं आहे. चला, बघा, आपला जो ईमेल आहे त्यावर एक लिंक केलेली आहे. ते आपल्या मेलमध्ये जाऊन त्या लिंकला क्लिक करून आपल्याला बघा कन्फर्मेशन, अकाउंट कन्फर्मेशनची लिंक असते ती, त्यावर क्लिक करून आपल्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. बघा, रजिस्ट्रेशन हॅज बीन कन्फर्म, कंटिन्यू. किंवा आपण आपल्या मोझिलाच्या फायरफॉक्स म्हणजे जे ब्राउझर होतं त्यावर सुद्धा आपण इथे जाऊ शकतो. बघा, इथे लॉग इन आहे. लॉग इनमध्ये लॉग इन करायचं आहे पुन्हा एकदा. आपण अकाउंट कन्फर्म केलेलं आहे,
बघा लॉग इनमध्ये गेस्ट पार्टनर आपण ज्या माहितीने अकाउंट तयार केलेलं होतं तीच माहिती आपल्याला युजर नेम आणि लॉग इन करायचं आहे. बघा कोर्स आलेला आहे, डॅशबोर्ड आलेलो आहोत आपण, त्यामध्ये माय लर्निंग, कॅटलॉग आणि हेल्प. त्यामध्ये कॅटलॉगला क्लिक करायचं आहे. बघा इथे आपल्याला सर्च बार आलेला आहे. बघा सर्चमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे सॅनिटेशन कोर्स. त्यानंतर इथे आलेलं आहे बघा इंट्रोडक्शन टू वॉटर सॅनिटेशन अँड हायजीन. यामध्ये बघा सुरुवातीला आपण जे बघितलं होतं जॉईन द ॲक्टिव्हिटी तीच लिंक आलेली आहे, त्याला क्लिक करायचं आहे. एक व्हिडिओ पण होईल बघा, तो व्हिडिओ आपल्याला बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा इथे मेनू ऑप्शन आहे, 5 टप्पे दिलेले आहेत. त्यापैकी पहिला जो टप्पा आहे इंट्रोडक्शनचा तो आपण पूर्ण केलेला आहे. व्हिडिओ जो झाला होता तो प्ले केल्यानंतर आपला पहिला टप्पा पूर्ण झाला होता. पुढचा टप्पा आहे व्हाट डज वॉश स्टँड फॉर, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. नेक्स्टचा ॲरो दिसतो आहे त्याला क्लिक करायचा आहे आपल्याला. हे टप्पे आपल्याला पूर्ण करायचे आहे, मी स्किप करतो आहे कारण की व्हिडिओ मोठा आहे. बघा दुसरा टप्पा पूर्ण झालेला आहे. थोडक्यात प्रत्येक जे क्रायटेरिया आहे त्याला आपल्याला ओपन करून त्यावरील ज्या माहिती आहे ते आपल्याला बघायची आहे. Which of the following are the 3 pillars of OI program? बघा इथे प्रश्नांची उत्तरं आपण दिलेली आहे आणि त्या मेन्शन केलेलं आहे की तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन यू आर नॉ कम्प्लिटेड द कोर्स, आणि आता आपल्याला एक्झिट करायचं आहे म्हणजे आपला हा कोर्स इथे पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला आपल्या होम स्क्रीनला यायचं आहे. तिथे इंट्रोडक्शन टू वॉश आहे, इथे आपलं टिक ग्रीन झालेलं आहे. आता आपल्याला सर्टिफिकेट हवं आहे, त्यासाठी आपल्याला कोर्स इव्हॅल्युएशन यावर क्लिक करायचं आहे. इथे आपला या कोर्सविषयीचं मत आपल्याला इथे द्यायचं आहे. बघा कोर्स कसा होता, तर आपण एक्सलेंट
खूप छान हा कोर्स होता, त्याबद्दल आपल्याला इथे टिक करायचं आहे. बघा, ही माहिती भरल्यानंतर आपण सबमिट युअर आन्सर्स क्लिक करायचं आहे. कोर्स इव्हॅल्युएशन आपलं झालेलं आहे, कंटिन्यू जायचं आहे कोर्सला. बघा, इथे कोर्स सर्टिफिकेट इंट्रोडक्शन टू वॉश लिंक ओपन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आलं आहे कोर्स सर्टिफिकेट. बघा, इथे आपला जे या कोर्सचं जे सर्टिफिकेट आहे ते इश्यू झालेलं आहे, आणि इथे म्हणत आहे गेट युअर सर्टिफिकेट, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, इथे आपलं सर्टिफिकेट PDF फॉर्मॅटमध्ये डाउनलोड झालेलं आहे. बघा, तर अशा प्रकारे आपण आपला स्वच्छ विद्यालय पुरस्कारासाठी लागणारं जे सर्टिफिकेट आहे ते आपण इथे मिळवू शकतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. थँक्यू.